नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळाच्या नवीन प्रोमो मध्ये आपण पाहणार आहोत की दीपा दिगंबरचा पाठलाग करत असते आणि त्याला पकडते. तेव्हा ती दिगंबरला विचारते की कुठे आहे माझी मुलगी. तेव्हा दिगंबर बोलतो की कोण मुलगी. तेव्हा दीपा बोलते की जिला तुम्ही 6 वर्षापूर्वी हॉस्पिटल मधून पळवून नेलं होतं. इकडे सौंदर्य बाबांना फोन करून विचारते की ऑल ओके का. तेव्हा बाबा बोलतात की दिगंबरने त्याचं काम अगदी चोख पार पाडलेलं आहे. इकडे राधा आई आणि श्वेता रस्त्यावरून चाललेले असतात. तितक्यात श्वेताला चक्कर येते. तेव्हा दीपा तिथून चाललेली असते हे राधा आई पाहते. मग राधा आई दीपाला आवाज देते. मग हे सगळेजण हॉस्पिटलमध्ये जातात. मग तिथे डॉक्टर श्वेताचा चेकअप करून सांगतात की प्रॉब्लेम काही नाही. तेव्हा राधा आई बोलते, डॉक्टर तुम्ही जे सांगितलं ते सगळं मी करेन. मग ती डॉक्टर दीपाला विचारते की तुम्ही सौंदर्य इनामदार यांच्या कोण. तेव्हा दीपा बोलते की मी त्यांची सून. मग डॉक्टर त्यांना सांगतात की तुमच्या दुसऱ्या मुलीची डिलिव्हरी सुद्धा मीच केली आहे. हे ऐकून दीपाला धक्का बसतो. मग नंतर सौंदर्य फोन करून विचारते की दीपा येऊन गेली का तिथे. तेव्हा तिला कळतं की दीपा तिथे गेलीच नाही. हे ऐकून सौंदर्याला धक्काच बसतो आणि इथेच हा प्रोमो समाप्त होतो.